दिवसातून 2 वेळा हा काढा प्या, सर्दी खोकल्यापासून झटपट आराम मिळवा। नमस्कार, आरोग्यदायी आयुर्वेद या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत। मित्रांनो, वातावरणातील बदलामुळे आजकाल सर्दी खोकल्यासारखे व्हायरल इन्फेक्शन मोठ्या प्रमाणात वाढलेले दिसत आहे। अशी ही सर्दी सोबत घेऊन येते ताप, डोकेदुखी, अंगदुखी आणि सहजासहजी न जाणारा खोकला। पण आजचा हा जो उपाय आहे, हा जो काढा आहे, तो तुम्ही सर्दीची अशी लक्षणे दिसतात घेतला तर तुमची सर्दी खोकला अगदी 2 ते 3 दिवसातच कायमची नाहीशी होईल। चला तर पाहूयात हा उपाय कसा बनवायचा। पण यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच व्हिडिओ खाली लाल रंगाचे सबस्क्राईब बटन दाबून शेजारील बेलवर क्लिक करा आणि आमच्या असेच आरोग्यवर्धक माहितीने परिपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम पहा। सर्दी खोकल्यावर गुणकारी असा हा काढा बनवण्यासाठी आपल्याला एकूण 5 गोष्टी लागणार आहेत। त्यापैकी पहिला घटक म्हणजे ह्या लवंगा। आपण आजच्या उपायासाठी 3 ते 4 लवंगा वापरायच्या आहेत। यानंतरचा दुसरा घटक म्हणजे हा ओवा। साधारण 1 चमचा एवढा ओवा आपण आपल्या उपायासाठी घ्यायचा आहे। हे दोन्ही घटक सर्वप्रथम बारीक कुटून घ्यायचे आहेत। लवंग आणि ओवा हे आपल्या स्वयंपाकघरात अगदी सहजपणे उपलब्ध होतात। पाण्याच्या बदलामुळे, थंड हवेमुळे झालेले व्हायरल इन्फेक्शन नष्ट करण्याची ताकद या ओवा आणि लवंगेमध्ये असते। आता यानंतर आपल्याला तिसरा घटक आवश्यक आहे, तो म्हणजे ही पुदिन्याची पाने। ही देखील या खलबत्त्यामध्ये बारीक कुटून घ्यायची आहेत। पुदिन्यामधील अँटीबॅक्टेरियल आणि अँटीव्हायरल गुणधर्म सर्दी पडसे कमी करण्यासाठी उपयुक्त ठरतात। हे तीनही घटक कुटून घेतल्यानंतर ते एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आहेत। आता गॅस फ्लेमवर एक पातेले गरम होण्यासाठी ठेवावे व त्यामध्ये 2 ग्लास एवढे पाणी ॲड करावे। आता हे पाणी उकळू द्यायचे आहे। मित्रांनो, मी हे प्रमाण एका व्यक्तीसाठी बनवत आहे। जास्त व्यक्तींसाठी हा उपाय बनवताना त्या प्रमाणात सर्व घटक वाढवायचे आहेत। पाणी उकळल्यानंतर हे कुटलेले मिश्रण यामध्ये ॲड करायचे आहे व पुन्हा ते पाणी उकळू द्यायचे आहे। यानंतर यामध्ये आणखी एक घटक ॲड करायचा आहे, तो म्हणजे ही हळद पावडर। घशातील व्हायरल इन्फेक्शन नष्ट करण्याचे महत्त्वाचे कार्य ही हळद करते। आता हे मंद आचेवर उकळू द्यावे। साधारण 1 ग्लास पाणी शिल्लक राहिलेवर उकळवणे बंद करावे व ते थंड होऊ द्यावे। हा काढा थंड झाल्यानंतर तो एका ग्लासमध्ये गाळून घ्यायचा आहे। आता आपला हा उपाय तयार झाला। यानंतर यामध्ये आणखी एक घटक ॲड करायचा आहे, तो म्हणजे ही मध। येथे 1 चमचा एवढी मध मी ॲड करणार आहे। आता हे मध यामध्ये व्यवस्थित मिक्स करायचे आहे। काढा थंड झाल्यावरच मध ॲड करायची। हा काढा दररोज सकाळी आणि रात्री झोपण्यापूर्वी प्यायचा आहे। हा उपाय सलग 2 ते 3 दिवस करायचा आहे। सोबतच तुम्ही जेव्हा जेव्हा पाणी प्याल तेव्हा ते कोमट पाणीच प्यायले पाहिजे, तरच तुमची सर्दी आणि खोकला कायमचा नष्ट होईल। धन्यवाद।